नमस्कार सुप्रभात, मी श्वेता आणि तुम्ही पाहताय न्यूज 18 लोकमत. नमस्ते महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत. आणि पुढच्या अर्ध्या तासात आपण महत्त्वाच्या बातम्या पाहूयात वेगवान स्वरूपात. मुंबईतले शिवसेनेचे आमदार मंगेश कुडाळकर यांच्या पत्नीनं आत्महत्या केली. रजनी कुडाळकर यांनी राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केली. कुर्ल्याच्या नेहरू नगर भागातली ही घटना. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी 1 मे रोजी औरंगाबादमध्ये जाहीर सभा घेणार असल्याची घोषणा केली आणि या सभेसाठी मनसेच्या कार्यकर्त्यांनी मराठवाडा सांस्कृतिक मंडळाच्या मैदानाचं बुकिंग केल्याची माहिती समोर आली आहे. राज ठाकरे यांनी अयोध्या दौरा सुद्धा जाहीर केलाय. 5 जून रोजी राज ठाकरे आपल्या पक्षांच्या नेत्यांसह अयोध्येला जाणार आहेत. पुण्यातल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ही घोषणा केली. राज ठाकरेंनी पत्रकार परिषदेत अयोध्येचा नारा दिल्यानंतर ठाण्यात बॅनरबाजी सुरू झाली आहे. राज तिलक की करो तयारी, आ रहा है भगवा धारी असा उल्लेख असलेले बॅनर पाहायला मिळत आहेत. औरंगाबादमधून राज ठाकरे राज्यातल्या पालिका निवडणुकांसाठी रणशिंग फुंकणार आहेत. मराठवाडा सांस्कृतिक मंडळाच्या मैदानात राज ठाकरेंची भव्य सभा होणार आहे आणि या सभेसाठी मनसेकडून जय्यत तयारी करण्यात येते आहे. मनसे कार्यकर्त्यांनी शहराध्यक्षांना पत्र लिहित मैदानाचं बुकिंग केल्याची माहिती दिली. राज ठाकरेंनी केलेल्या घोषणेनंतर आता औरंगाबादमधल्या सभेच्या गर्दीचा बाळासाहेबांचा रेकॉर्ड राज ठाकरे मोडणार का अशी चर्चा रंगू लागली आहे. चंद्रकांत खैरेंनी शिवसेना स्टाईलमध्ये राज ठाकरेंचा समाचार घेतलाय. शिवसेना प्रमुखांचा रेकॉर्ड अद्याप कुणीही मोडला नसल्याचं खैरे म्हणाले. राज्यात राज ठाकरेंनी पुन्हा एकदा हिंदुत्वाच्या मुद्द्याला हात घातलाय, त्यामुळे येत्या निवडणुकीत भाजप मनसे युती होणार का अशा चर्चा रंगू लागल्यात. मात्र या चर्चांना देवेंद्र फडणवीसांनी अल्पविराम दिला. मनसे आणि भाजप लगेच एकत्र येतील असं काही नसल्याचं फडणवीस म्हणाले. सध्या अंधभक्तांचा सुळसुळाट पाहायला मिळतोय. अंधभक्त सोयीनुसार भूमिका घेतात, पण मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भक्त आहे, अंधभक्त नाही असा टोला मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी विरोधकांना लगावला. मुंबई महानगरपालिकेच्या गिरगाव चौपाटीच्या उत्तर टोकाला आणि कविवर्य भारा तांबे चौकालगत उभारण्यात आलेल्या दर्शक गॅलरीचं लोकार्पण मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आलं. मुंबईत अशा प्रकारचे अनेक स्पॉट उभारण्याचा आमचा प्रयत्न असल्याचं आदित्य ठाकरे म्हणाले. समुद्राला भरती असताना इथून खूप चांगलं निसर्ग सौंदर्य दिसणार असल्याचं सांगण्यात आलं. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी महाराष्ट्रातील सर्व खातेप्रमुखांना पत्र लिहिलंय. मीरा भाईंदर महापालिकेत 100 कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप काही नेते करतायत आणि हा 100 कोटींचा आकडा आला कुठून, 15 वर्षात कुठेही अशी तक्रार दिसून आली नाही, याबाबत तक्रार केली जाणार असल्याचं कळतंय. त्यामुळे अशी तक्रार करण्यापूर्वी आमच्याशी संपर्क साधा असं आवाहन सोमय्या यांनी केलं. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर केलेल्या वक्तव्याप्रकरणी अमरावतीतील राणा दाम्पत्याच्या घरावर हजारो शिवसैनिकांनी आंदोलन केलं. यावेळी शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी केली, तर यावेळी शिवसैनिक आणि पोलिसांमध्ये झटापट झाली. राज्यात हनुमान चालिसेवरून राजकारण सुरू झालंय. अशात राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी महाराष्ट्र शांत आहे तो शांतच राहू दे असं म्हणत राज ठाकरेंना प्रत्युत्तर दिलंय. मनसे संपलेला पक्ष आहे तर राज ठाकरे हे बाळासाहेब ठाकरे बनू पाहत आहेत अशी सडेतोड टीका महिला आणि बालकल्याण मंत्री यशोमती ठाकूर यांनी केली. तर या बिंडोकगिरीकडे लक्ष न देता आपण संविधान वाचवलं पाहिजे असं आवाहन यशोमती ठाकूर यांनी केलं. 17 मे रोजी ओबीसी आरक्षणासाठी मुंबईतल्या आझाद मैदानामध्ये एल्गार मोर्चा काढला जाणार आहे आणि त्यासाठी ओबीसी आरक्षण बचाव रथयात्रा 26 एप्रिलला पंढरपुरातून निघणार आहे. ओबीसी समाजात जनजागृती करून आरक्षणासाठी एल्गार पुकारण्यात येणार आहे. कोणत्याही राजकीय पक्षानं उठायचं आणि ओबीसीमध्ये आरक्षण मागावं तर हे चालणार नाही. ओबीसी अंतर्गत कुणालाही आरक्षण मिळणार नसल्याचं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितलं, त्यामुळे आता नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. गुणरत्न सदावर्ते आणि त्याची पत्नी जयश्री पाटील यांची सनद रद्द करा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या हेमा पिंपळे यांनी केली. वकिलीसारख्या व्यवसायात गुन्हेगारी, प्रक्षोभक, विध्वंसक आणि चिथावणीखोर मार्गाचा वापर केल्याचं पिंपळे यांचं म्हणणं आहे, त्यामुळे त्यांची सनदच रद्द करण्याची मागणी त्यांनी केली आहे.
बुलडाणा जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 850 एसटी कर्मचारी कामावरती रुजू झाले, त्यामुळे एकूण 150 एसटी बसेस रस्त्यावरती धावू लागल्या आहेत। परिणामी बसस्थानकाची रौनक हळूहळू पूर्वपदावरती येऊ लागली, त्यामुळे प्रवाशांना दिलासा मिळालाय। नवी मुंबई महानगरपालिकेतील होर्डिंग घोटाळा समोर आलाय। महापालिकेला होर्डिंगच्या माध्यमातून 42 कोटी रुपये वार्षिक उत्पन्न मिळणं अपेक्षित होतं, मात्र दर महिना लाखोंची खिरापत वाढली जात असल्यामुळे ठेकेदारांना 18 कोटीऐवजी फक्त 2 कोटी रुपये मनपाला दिलेत। नाशिक शहरातील एबीबी सिग्नलवरती 2 कारच्या झालेल्या धडकेमध्ये 5 वर्षांच्या मुलाचा मृत्यू झाला। दोन्ही कारमधील 4 महिलांसह 3 पुरुष जखमी झालेत। जखमींवर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत। उल्हासनगरमध्ये डॉक्टरने नर्सचा मोबाईल चोरी करण्याची सुपारी दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय। या प्रकरणी डॉक्टर मोहम्मद शेखसह इतर दोघांना पोलिसांनी अटक केली। फिर्यादी नर्सच्या मोबाईलमध्ये आक्षेपार्ह व्हिडिओ आणि फोटो असल्याचा संशय डॉक्टरला होता। पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केलाय। रत्नागिरी जिल्ह्यातल्या अंजर्ले खाडीत महसूल विभागानं धडक कारवाई केली। सक्शन पंप आणि 2 बोटी जप्त करण्यात आल्या। 20 लाखांचं साहित्य नष्ट करण्यात आलं। धडक कारवाईमुळे बेकायदेशीर वाळू उपसा करणाऱ्यांचे धाबे निणाणलेत। धुळे जिल्ह्यातील मुंबई आग्रा महामार्गावरील आर्वी गावाजवळ सुमारे 2 कोटींचा पान मसाला जप्त करण्यात आलाय। अवैधरित्या पान मसाला विक्रीसाठी नेला जात असल्याची गोपनीय माहिती धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला मिळाली होती आणि माहितीच्या आधारे सापळा रचून कारवाई करण्यात आली। वाशिम जिल्ह्यातील रिसोड शहरात आयपीएल क्रिकेट सामन्यावरती सट्टा लावणाऱ्यांवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी धाड टाकून 4 आरोपींना अटक केली। त्यांच्याकडून 2,65,000 मुद्देमाल जप्त केलाय। 42 फरार आरोपींचा शोध सुरू करण्यात आलाय। कोल्हापूर मुख्यालयात कार्यरत असलेल्या महिला पोलीस शिपायानं गळफास घेऊन आत्महत्या केली। योगिनी पवार असं आत्महत्या केलेल्या महिला पोलीस शिपायाचं नाव असून आत्महत्येपूर्वी तिनं पत्र लिहिलं होतं। पतीच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करत असल्याचं तिनं पत्रात नमूद केलं। मावळमधील कुंडमळा परिसरात सेल्फीच्या नादात एका विद्यार्थ्याचा तोल जाऊन मृत्यू झाला। मित्रांनी वारंवार सांगून सुद्धा दुर्लक्ष केल्यानं आनंद मिश्रा या विद्यार्थ्याच्या जीवावर सेल्फी घेणं देतलं। अखेर 27 तासांच्या शोधकार्यानंतर आनंदचा मृतदेह रेस्क्यू टीमला मिळाला। बदलापूर शहरात सर्रासपणे झाडांना अनधिकृत जाहिरातींचे बॅनर लावण्याच्या नावाखाली मोठमोठे खेळ ठोकण्यात आलेत। जाहिरातींचे हे बॅनर झाडांच्या मुळावर उठले असून झाडांचं अस्तित्व त्यामुळे धोक्यात आलंय। कोणतीही जाहिरात कर न भरता बिनधास्तपणे हे बॅनर झाडांवर लावले जातात। नालासोपऱ्यात एका बॅग बनवणाऱ्या कंपनीला आग लागली। सुदैवानं यात कोणती जीवितहानी झाली नाही। पांडेनगर इथे एका कचऱ्याच्या ढिगाऱ्याला आग लागली होती आणि त्याचा भडका उडाल्यानंतर बॅग बनवणाऱ्या कंपनीच्या दिशेनं ही आग पसरत गेली। चंद्रपूर जिल्ह्यातल्या सिंदेवाही इथल्या वनविभागाच्या मध्यवर्ती काष्ठ भंडाराला अचानक आग लागल्यामुळे डेपोमधील लाकडं आगीच्या भक्षस्थानी पडली। यात लाखो रुपयांचं नुकसान झालं असून आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय। जळगावच्या 40 गाव तालुक्यातील भोरस येथील आनंदा खैरनार या शेतकऱ्याच्या शेतामध्ये विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे 4.5 एकर मका जळून खाक झाला। सोबत ठिबक सिंचन देखील पूर्णतः जळून राख झालंय। त्यामुळे हातातोंडाशी आलेला घास जळून खाक झाल्यानं शेतकरी मोठ्या संकटात सापडलाय। बुलडाणा जिल्ह्यातील शेलगाव देशमुख इथे 4 ते 5 घरांना आग लागून त्यात 20 बकऱ्या 10 कोंबड्या 2 मोटरसायकल आणि जीवनावश्यक वस्तू जळून खाक झाल्यात। आगीचं कारण अद्याप अस्पष्ट असून आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय। चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी तालुक्यातील आवळगाव इथे वाघाच्या हल्ल्यात शेतकरी ठार झाला। तुळशीराम कांबळी शेतामध्ये पिकांना पाणी देण्यासाठी गेला होता, त्यावेळी वाघानं हल्ला करून त्याचा मृतदेह वैनगंगा नदीकाठी झुडपात ओढून नेला। जुन्नरमधील आंबेगाव तालुक्यातील रांजणी इथल्या कारमळा इथे ऊसतोड सुरू असताना 2 बिबट्यांचे बछडे आढळलेत। वनविभागानं हे दोन्ही बछडे ताब्यात घेऊन त्यांना अवसरी वन उद्यानात ठेवलंय। तर शेतात बिबट्याचे बछडे आढळल्यामुळे ऊसतोड कामगारांमध्ये भीतीचं वातावरण आहे। बुलडाणा परिक्षेत्रातील डोंगरखंडाळा वर्तुळातील करवंड बिटमौजे दिवठाणा गाव शिवारामध्ये अस्वलानं धुमाकूळ घातला होता। वनविभागाला याची माहिती मिळताच वनविभागानं अस्वलाला जेरबंद करून जंगलामध्ये सोडून दिलंय।
भिवंडीमध्ये पाळीव कुत्रीच्या वाढदिवसानिमित्त तब्बल 75 मित्रांनी रक्तदान केलं. घरात सर्वांना लळा लावणाऱ्या 3 वर्षांच्या कुत्रीचा वाढदिवस रक्तदान शिबिराच्या माध्यमातून साजरा करण्यात आला. कोल्हापुरातील अंबाबाईचा रथोत्सव सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यासाठी राज्यभरातून भाविकांची गर्दी झाली होती. महाद्वार रोडवरून या सोहळ्याला सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराज मराठी साहित्य संमेलन मंडणगडमध्ये उत्साहात संपन्न झालं. उद्घाटन समारंभात 8 विविध ग्रंथांचं प्रकाशन करण्यात आलं. मानवतावादी दृष्टिकोनाची समाजाला नितांत गरज असल्याचं मत संमेलनाध्यक्ष शरद गोरेंनी व्यक्त केलं. ज्योतिबा यात्रेमध्ये पोलिसांना डोक्यावर घेऊन नाचवलेल्या सासनकाठीचा व्हिडिओ सध्या जोरदार व्हायरल होतोय. रवींद्र माळी असं पोलिसाचं नाव असून त्यानं ही सासनकाठी खांद्यावर आणि डोक्यावर पेलत डान्स केला. इतकंच नाही तर त्यांना लाठीकाठीचं कसब सुद्धा दाखवून दिलं. ज्योतिबा यात्रेतला हा व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. गडचिरोली जिल्ह्यामध्ये प्राणहिता नदीकाठावर पुष्कर सिंहस्थ कुंभमेळा सुरू आहे. शनिवार रविवार सलग सुट्ट्या आल्यानं देशभरातून मोठ्या संख्येनं भाविक पवित्र स्नानासह धार्मिक विधीसाठी प्राणहिता नदीकाठावरती पोहोचत आहेत. जळगावमधील पारोळा तालुक्यातील देवगावमध्ये भव्य कुस्त्यांचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या कुस्तीच्या दंगलीत जिल्ह्यातील अनेक कुस्तीपटूंनी सहभाग घेतला. ही दंगल पाहण्यासाठी मोठी गर्दी जमली होती. धुळ्यातील आदिशक्ती एकवीरा देवीच्या चैत्र उत्सवाला सुरुवात झाली असून उत्सवानिमित्तानं एकवीरा देवीच्या चांदीच्या मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. यंदा पहिल्यांदाच पालखीऐवजी सुमारे 5 टन वजनाच्या संपूर्ण पितळी रथातून देवीच्या मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली आणि यावेळी भाविकांमध्ये उत्साहाचं वातावरण होतं. बुलडाण्यातील चिखले इथल्या रेणुका मातेच्या यात्रेला सुरुवात झाली आणि यात्रेनिमित्तानं मातेच्या वगदीला नवसाची लहान मुलं लटकवणं ही 350 वर्षांची परंपरा आजही सुरू आहे. तर 2 वर्षांनंतर यात्रा भरल्यामुळे भाविकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोलीतील जालगाव भैरीदेवीची यात्रा उत्साहात पार पडली आणि या ठिकाणी भैरीदेवीच्या भेटीसाठी गवे आणि गिभवणे या गावातील देवीच्या पालख्या आणि काठ्या एकत्र येतात. हा सोहळा पाहण्यासाठी भाविक मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. कोरोनानंतर तब्बल 2 वर्षांनंतर राज्यातील सर्व मंदिरं उघडली गेली, त्यामुळे कोरोनासारख्या विषाणूचं संकट पुन्हा येऊ नये यासाठी भंडारा जिल्ह्यातल्या मोहाड इथल्या महिलांनी देवीकला साकडं घातलं. भारतानं जागतिक आरोग्य संघटनेच्या कार्यपद्धतीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. देशातील कोरोना मृत्यूदराचा अंदाज लावण्यासाठी जागतिक आरोग्य संघटनेच्या कार्यपद्धतीवरती भारतानं आक्षेप घेतला. जागतिक आरोग्य संघटनेच्या प्रयत्नात भारत अडसर ठरत असल्याचा दावा न्यूयॉर्क टाइम्समधील रिपोर्टमधून करण्यात आला होता. न्यूयॉर्क टाइम्स या वृत्तपत्राचा दाखला देत काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी केंद्र सरकारवरती गंभीर आरोप केलेत. भारत सरकार कोरोनाच्या काळातील मृतांचा खरा आकडा लपवत असल्याचा दावा न्यूयॉर्क टाइम्स या वृत्तपत्रानं केला. याच बातमीचा दाखला देत राहुल गांधींनी टीका केली. कर्नाटकच्या हसनमध्ये काँग्रेसनं भाजपच्या विरोधात आंदोलन केलं. राज्य सरकारच्या धोरणांच्या विरोधात काँग्रेसनं आक्रमक भूमिका घेतली. सिद्धरामय्या यांच्या नेतृत्वात कार्यकर्ते रस्त्यावरती उतरले. आसनसोलमध्ये भाजपच्या कार्यालयाची तोडफोड करण्यात आली, त्यानंतर भाजपच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांना जाब विचारला. पोटनिवडणुकीत तृणमूल काँग्रेसनं विजय मिळवल्यानं राजकीय तणावात भर पडली. कर्नाटकात जमावानं दगडफेक केली आणि पोलीस स्टेशनवरती जमावानंही दगडफेक करताना यात एका निरीक्षकासह 4 पोलीस जखमी झाले. संपूर्ण शहरात कलम 144 लागू करण्यात आलाय. व्हॉट्सअपवरती आक्षेपार्ह स्टेटस असलेल्या व्यक्तीवरती कारवाई करण्याची मागणी करत जमावानं पोलीस स्टेशन बाहेर हिंसक निदर्शनं केली. दिल्लीतल्या जहांगीरपुरीमध्ये झालेल्या हिंसाचारानंतर पोलिसांनी आरोपींना अटक करायला सुरुवात केली. सीसीटीव्हीच्या आधारे आरोपींची ओळख पटवून त्यांच्यावरती कारवाई केली जाते. हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर दिल्लीतल्या उत्तमनगरमध्ये सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. हिंसाचारानंतर पोलिसांनी कठोर पावलं उचलायला सुरुवात केली. शहराच्या विविध भागात गस्त वाढवण्यात आली आहे. हरियाणातील सोनीपतच्या कोंडली भागात केमिकल फॅक्टरीला भीषण आग लागली. हरियाणा सरकारच्या विशेष विनंतीवरून दिल्ली अग्निशमन दलानं सुद्धा बचाव कार्यासाठी पथक पाठवलंय. आगीचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. भीषण आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत.
राजस्थानच्या पालीमध्ये जोधपूरहून रेल्वेच्या 40 वॅगनमधून पाणी पोहोचवण्यात आलंय. शहरात मोठ्या प्रमाणात पाण्याची टंचाई निर्माण झाली, त्यामुळे वॅगननं पाणी पुरवठा करण्याची वेळ आली आहे. हरियाणातल्या सिरसामधील शहीद जवान निशांत सिंह यांच्यावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. काश्मीरमध्ये दहशतवाद्यांसोबत लढताना निशांत सिंह हे शहीद झाले. वस्तू आणि सेवा कर म्हणजे जीएसटी परिषदेची पुढील महिन्यात होणाऱ्या बैठकीत काही महत्वाचे निर्णय होण्याची दाट शक्यता आहे. या बैठकीत सध्या असलेल्या जीएसटी कराचा 5% टप्पा हटवला जाण्याची शक्यता आहे. त्याऐवजी हा कर टप्प्यात असलेल्या वस्तू आणि सेवांच्या समावेशात 3% आणि 8% कर टप्प्यात केल्या जाण्याची शक्यता आहे. युक्रेन आणि रशियाकडून गव्हाच्या सर्वात मोठ्या आयातदारांपैकी एक असलेल्या इजिप्तनं भारताला गहू पुरवठादार म्हणून मान्यता दिली आहे, अशी माहिती वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी दिली. रशिया आणि युक्रेनमध्ये सुरू असलेल्या संघर्षामुळे जागतिक बाजारपेठेत गव्हाच्या उपलब्धतेत मोठी घट झाली आहे, त्यामुळे भारतातून 1 दशलक्ष टन गहू आयात करण्याचा विचार आफ्रिकन राष्ट्रांनी केला असून एप्रिलमध्ये 2,40,000 टन गहू लागण्याचा अंदाज आहे. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या भीमा शंकर इथे अभिनेत्री सारा अली खाननं दर्शन घेतलं. महाअभिषेक करत तिनं मंदिरात ध्यान करत दर्शन घेतलं. यावेळी तिनं महाआरतीत सुद्धा सहभाग घेतला. यावेळी अभिनेता विक्रम सिंग आणि तिची आई अमृता सिंह सोबत होते. बॉलिवूड अभिनेता आर माधवनचा मुलगा वेदांत माधवन अतिशय उत्तम जलतरणपटू म्हणून उदयास येतोय. कोपनहेगन इथे झालेल्या डेन्मार्क ओपनमध्ये पुन्हा एकदा त्यानं देशाचं नाव उंचावलंय आणि या स्पर्धेत त्यानं रौप्य पदक पटकावलंय. वेदांतनं 10 जलतरणपटूंच्या अंतिम फेरीत दुसरं स्थान मिळवलंय. माधवननं आपल्या इन्स्टाग्रामवरून आनंद व्यक्त करत ही बातमी शेअर केली आहे.